देशातली ही पहिलीच अशी घटना आहे ज्यामध्ये पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. नेमकी शिवसेना खरी कोणती, ते ठरवण्याचे आधार कोणते, याबाबत सुनावणी होती. हरीश साळवेंचा युक्तिवाद सध्या सुरू आहे. काय म्हणतात हरीश साळवे कोर्टात ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेतोय. पक्ष सोडला तरच पक्षांतर बंदी कायदा लागू होतो असं हरीश साळवे म्हणतात. पक्षाला दुसरा नेता हवा असेल तर त्यात चूक काय असा युक्तिवाद हरीश साळवेंनी केलाय. पक्षात राहून नेत्याविरोधात आवाज उठवणं बंडखोरी नाही, पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात सामील होणं बंडखोरी ठरते. याआधी पक्षांतर्गत बाबीत कोर्टाचा हस्तक्षेप नव्हता. पक्षांतर बंदी कायदा लागू करण्यासाठी तक्रार आवश्यक असाही युक्तिवाद हरीश साळवेंनी केलाय. 10व्या सूचीनुसार कारवाईसाठी पक्ष सोडावा लागतो. पक्ष सोडला तरच पक्षांनंतर पक्षांतर बंदी. छत्रपतींचा विचार म्हणजे